मालप्या पेडणे हांगासर येरादारी पुलिसांनी सीट बेल्ट घालूंक नाशिल्ल्या पर्यटकांची गाडी आडयली। आपूण लेफ्टनंट आशिल्ल्याचे पर्यटकान पुलिसांक सांगले। पुलिसांनी आयडी दाखय म्हटल्यार तुमकां हांगासर रावपाचो अधिकार ना, तुमचे आयडी कार्ड आपल्याक दाखय अशें उरफाटे पर्यटकानूच पुलिसांक सांगले। लेफ्टनंट रोहित कामत आहे। आम्ही ट्रिपसाठी आलो होतो। आम्ही या रस्त्याने चाललो आहे। आम्ही फॅमिली 10 लोकांची फॅमिली आहे। आणि अज्ञात ठिकाणी चौकी नाही आहे, इन्स्पेक्टर साहेब नाही आहेत, दोघट माणसे थांबून यांचे आय कार्ड पण आम्हाला दाखवत नाही हे लोक। आय कार्ड कशाला पाहिजे? त्यांचं युनिफॉर्म आणि नाव आहे पण चौकी नाहीये साहेब, चौकी नाही आहे इथे। चौकी नाही, हा पॉइंटला पोलीस थांबतात ट्रॅफिक कारण ऍक्सिडेंट एक मिनिट कागदपत्र दाखवलं, लायसन्स दाखवलं, आरसी बुक दाखवला, इन्शुरन्स दाखवला, ह्याच्या पुढे काय कागदपत्र लागतील? तुम्ही लेफ्टनंट आहे, आर्मी मध्ये असतात, तुमचं कार्ड आहे माझ्याकडे आहे। नाही, मीडियामध्ये दाखवायची गरज नाही मला कार्ड दाखवलं रे कार्ड तुमका काय ह्या पर्यटकांच्यो 2 गाडयो आशिल्ल्यो आणि पुलिसांनी दुसऱ्या गाडयेक आडयल्ले। मात आडोंक नाशिल्ल्या गाडयेंतलो पर्यटक येवन गैरवर्तन करपाक लागलो आणि वयल्यान बायलांक आपोवन खंय दादागिरी करपाक लागलो अशें पुलीस म्हणटात। सर किती झालं एक्झॅक्ट? सीट बेल्ट घालूंक नासलो। हां, सीट बेल्ट घालूंक ना एपीसीन आडयलो। हां, ती गाडी आडोंक नासली फुडली। हेणी सीट बेल्ट घालूंक ना म्हणून ताका आडयलो पीसी। फुडली आडोंक नासली गाडी, तर फुडली गाडी येतलेली आणि हेच आमचीच गाडी म्हणटा कळ्ळें? तर ओके म्हणटा तुमची काय म्हटल्यार आडोंक ना न्हू म्हटलें। आणि तुमच्या आडे कितें मिसबिहेव केलें तेंच्यांनी? मिसबिहेव म्हणजे तुम्ही इकडे थांबून चलन देऊ शकत नाही, तुमचं कार्ड दाखवत, इन्स्पेक्टर कुठे आहे असली भाषा करतात आणि आम्ही दंड नाही भरत असं आम्ही वगैरे रावले। तर आता आमची सगळे बिझी आहात, हांगा ॲक्सिडेंट करून मग आम्ही असले आणि तो मागीर आम्ही तुम्हाला काय ते दाखवतो हे तुम्हाला अशी धमकी दिवपाक लागले आणि बायलांक आपोवपाक लागले। सर आणि एरिया कितें म्हणटाय? आम्ही विजिबल ऑफेन्स असल्यारूच आडायता लायसन्स चेक केलं त्यांचे लायसन्स दिवंक ना फुडलो येयलो आणि परिस्थिती आडोंक नासली तो गाडये करयलो, आपलो मुलगो म्हणपाक लागलो तुम्ही इकडे तुमचं कार्ड हे ते दाखयता, कार्ड सगळें दाखयलें आहे तरी पूण तुम्ही इकडे थांबू शकत नाही। आय कार्ड दाखयना म्हणून पुलीस फटींग उलयतात आणि आमी लेफ्टनंट आशिल्ल्याचे कार्ड दाखयना म्हणीत पर्यटकांनी थंयच्यान फुज्ज्यो काडल्यो। हा माणूस आय कार्ड दाखवला असताना माणूस खोटं बोलायला आलाय। चला काय दाखवा ना, आता कार्ड दाखवा ना। विराज कामती सहित ब्युरो रिपोर्ट गोमंतक टीव्ही।